हाय फ्रेंड्स, वेलकम टू कुक विथ माया यूट्यूब चॅनल. मस्त पावसाळी वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये काहीतरी झणझणीत खायची इच्छा होते ना. चला तर मग आज आपण बनवूया झणझणीत अशी तर्रीवाली मिसळ. त्यासाठी इथे मी एक छोटा बाऊल मोडाची मटकी घेतलेली आहे, हिरवा वाटाणा, थोडे शेंगदाणे, कढीपत्ता, वाटण्यासाठी 3 मोठे कांदे, 2 टोमॅटो आणि मसाले. कढई आपली गरम झालेली आहे. आता त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घेऊया. तेल थोडे जास्तच घेऊया. आता त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरी व 1 चमचा ओवा टाकून थोडा कढीपत्ताही टाकला आहे. सर्व तडतडल्यानंतर 1 छोटा चमचा आपण त्यामध्ये हिंग पावडर टाकूया. आता त्यामध्ये कांद्याची मिक्सरला फाईन पेस्ट करायची व तीही ॲड करायची. तेलामध्ये कांद्याची पेस्ट छानपैकी एकजीव करून घ्यायची. मीडियम हाय फ्लेमवरती पेस्ट सारखी हलवत राहायची. आपल्या कांद्याच्या पेस्टलाही तेल सुटायला लागलेलं आहे. कांदा थोडा लाईट ब्राऊन कलरचा झाल्यानंतर टोमॅटोचीही प्युरी करून घ्यायची व तीही यामध्ये ॲड करायची. कांदा टोमॅटोची प्युरी एकजीव करून घेऊन 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती सारखं हलवत राहायचं. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी त्यावरती मी झाकण ठेवत आहे 2 मिनिट. 2 मिनिटानंतर आपल्या कांदा टोमॅटोच्या प्युरीला छान तेल सुटलेलं आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. मसाल्यांमध्ये 2 चमचे मी काळा तिखट घेतलेले आहे, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळदी पावडर व 2 ते 3 चमचे मिसळ मसाला घेऊन सर्व मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करून घेते. आपल्या सर्व मसाल्यांना तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली मोडाची मटकी टाकूया. थोडा हिरवा वाटाणा व शेंगदाणे टाकून पुन्हा एकदा सर्व एकजीव करून घ्यायचं. 1 ते 1.5 मिनिट मीडियम हाय फ्लेमवरती सर्व एकजीव करत राहायचं. त्यामुळे सर्व मटकी वाटाण्याला छानपैकी मसाले लागतील व तेल सुटायला सुरुवात होईल. आपल्या मसाल्यांना छान तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी ॲड करूया. गरम पाण्यामुळे आपल्या मिसळला छान तरी येते. सर्व एकजीव करून घ्यायचं. आता मिसळला घट्टसरपणा येण्यासाठी मी इथं 1 छोटा चमचा बेसन पीठ घेते व त्यामध्ये पाणी टाकून छान एकजीव करून यामध्ये टाकते. यामुळे आपले मिसळला छानपैकी घट्टसरपणा येतो व कलरही खूप सुंदर येतो आणि टेस्टही खूप छान लागते. आता पुन्हा एकदा थोडं पाणी ॲड करून सर्व एकजीव करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ टाकून सर्व हलवून घ्यायचं व 7 ते 8 मिनिट यावरती झाकण ठेवायचं. आपली मटकी वाटाणा शिजायला 5 ते 6 मिनिट पुरेसे असतात. त्या हिशोबानेच तुम्हाला जेवढी मिसळ घट्ट हवी असेल ना त्याप्रमाणे पाणी टाकायचं. 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. आपली मिसळ छान तयार आहे. तरीही खूप छान आलेली आहे व कलरही खूप सुंदर आलेला आहे मिसळला. तुम्हीही या पद्धतीने नक्की करून पहा. तुम्हालाही नक्की आवडेल याची मी खात्री देते. आता आपण मिसळचं ताट वाढून घेऊया. आपली झणझणीत व तर्रीवाली मिसळ तयार आहे. संडे स्पेशल आजचा मेनू आहे मिसळ.